नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हाईटबोर्ड डिजिटल व्हाईटबोर्ड कसा बनवायचा सविस्तर माहिती पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी विनंती, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील। बघा, सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे। त्या लिंकवर क्लिक करून एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ज्याचं नाव आहे व्हाईटबोर्ड। आता हे ॲप आपण ओपन करू। ओपन केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही सारे आयकॉन दिसतात बघा, सेटिंग, पेन, बॅकग्राऊंड, पेन कलर, इरेझर, अंडू, क्लिअर, सेव्ह, गॅलरी, कॅमेरा, अशा प्रकारे। आता आपल्याला हे जे मेनू आहेत हे हाईटसुद्धा करता येतात। हे 3 आडव्या रेषेवर क्लिक केलं तरी हाईट होतात, परत आणू शकतो आपण। आता आपण या पेनवर क्लिक करून आपल्याला हवी ती साईज पेनाची आपण घेऊ आणि नंतर पेनचा कलर आपल्याला जो हवा आहे तो घ्यायचा। हे 3 आडव्या रेषेवर क्लिक करून हाईट करायचं। इथं आपल्याला अशा प्रकारे एखादं उदाहरण आपल्याला टाईप करता येते आणि हे असं आपण इथं उदाहरण सोडू शकतो। आता आपण या 3 रेषेवर क्लिक करून मेनू आणायचे, शेअर ऑप्शनवर क्लिक करायचं आणि शेअर केल्यानंतर आपण व्हॉट्सॲपवर हे उदाहरण जसं तसं फोटो स्वरूपात आपण आपल्या शाळेच्या ग्रुपवर शेअर करू शकतो। बघा, अशा प्रकारे आपण हे शेअर करू शकतो। तर अशा प्रकारे आपण हे जे ॲप आहे याचा वापर करून छान प्रकारे आपण आपल्या विद्यार्थ्यांना याचा वापर होतो एक व्हाईटबोर्ड म्हणून। आता याला डिलीट करायचं आहे तर आपण इरेज ऑप्शनवर क्लिक करून याला आपण इरेज घेऊन इरेजसुद्धा करू शकतो आणि डिलीट ऑप्शनवर क्लिक करून याला डिलीटसुद्धा आपण करू शकतो। तर बघा, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण ॲप्लिकेशन आहे। व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।